आज आपण कपकेक कसा बनवायचा तो बघणार आहोत। मस्त अगदी घरी बर्थडे पार्टी असतात, काय फंक्शन असतात, आता न्यू इयर पण येतात, क्रिसमस पार्टी पण त्यावेळेस असे तुम्ही कपकेक बनवू शकता घरच्या घरी बिना ओव्हनचे। आणि एगलेस हे कपकेक बनवू पण सोपे आणि खूप चविष्ट लागतात। पार्टीमध्ये तुम्ही जर हे कपकेक बनवलास ना तर सगळ्यांना खूप आवडतील। आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारे, कमी खर्चामध्ये तयार होणारे हे कपकेक खूप चविष्टही आणि अगदी झटपट होणारे हे कपकेक। तर बघूया बघा किती सॉफ्ट हे आणि स्पंजी असे हे कपकेक आपण बनवलेले आहेत। बघूनच तुमका समजत असत बघा किती एकदम स्पंजी असे हे कपकेक तयार झालेले आहेत। आता कपकेक घेऊसाठी वगैरे तुमका बाहेर दुकानात जाऊचे नाहीत, घरी बनवा मस्तपैकी स्वस्तात आणि मस्त असे हे कपकेक। बघा किती स्पंजी आणि टेस्टी असे कपकेक। तर हे मी एक बाउल घेतलेलं, त्याच्यामध्ये घेतलेला अर्धा कप दूध। आता मापासाठी तुम्ही घरातले खायचं पण कप वगैरे घ्यावा आणि त्याने सर्व माप घ्यावा। त्यामध्ये आपण घालूया आता 1 चमचा व्हिनेगर आणि आपण हे दूध आता चांगला फेटून घेऊया। याचा आपण असं ताक असं बनवूचा म्हणजे बटर मिल्क, त्यामुळे आपलं केक छान होईल। आपण दही नाही घालत, त्यामुळे आपण इन्स्टंट असा बटर मिल्क बनवून घेणार आहोत। आणि आता हे 10 मिनटं रेस्ट करून झाल्यानंतर बघा मस्त असं आपलं बटर मिल्क तयार झालेला आहे। तर आता याच्यामध्ये घालूया पाव कप रिफाइंड ऑइल, म्हणजे रिफाइंड तेल, बिना वासवाला वगैरे तेल तुम्ही घ्यावा खायचा पण। आणि आता हे परत मिक्स करून घेऊया आपण, व्यवस्थित मिक्स करून घ्यावायचं आहे म्हणजे आपला केक एकदम फ्लफी होईल। तर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपणच घालूचे याच्यामध्ये ड्राय इंग्रेडियंट्स। त्या आधी पहिले चाळून घ्यायचे लागते, तर त्यासाठी चाळणी घेतलेली आणि त्यावर आता आपण घालणार आहोत अर्धा कप पिठी साखर घातलेली। आता तुमका कितपत गोड आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवा। तर 1 कप मैदा घेतलेला, 1 कप मैद्यासाठी अर्धा कप पिठी साखर बस होता। आणि याच्यामध्ये आपण कपकेकची टेस्ट वाढवण्यासाठी घालणार आहोत 2 चमचे मिल्क पावडर। मिल्क पावडरमुळे आपल्या कपकेकला छान टेस्ट येतात। आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा मी बेकिंग पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा घालणार आहोत बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर व्यवस्थित परफेक्ट जर मेजरमेंटमध्ये घातला तर तुमचे पण कपकेक अगदी मस्त एकदम स्पॉन्जी आणि टेस्टी असे होतील। आणि मापासाठी तुम्ही घरातलं कैसे कप किंवा वाटी घ्यावा आणि त्याच्याने सर्व माप घ्यावा, म्हणजे एकदम परफेक्ट असे केक तयार होतील, जराही बिघडणार नाहीत केक। मग आता हे गाळ जो आहे तो आपण बाजूला ठेवून देणार आहोत। आणि आपला हा सर्व साहित्य चांगला चाळून झाल्यामुळे काय होता, हे मैदा वगैरे सर्व हलकं होता आणि त्यामुळे मग कपकेक वगैरे आपण किंवा केक बनवणार ते स्पॉन्जी होतात। तर आता यामध्ये घालूया आपण व्हॅनिला इसेन्स, अर्धा चमचा मी हे व्हॅनिला इसेन्स घातलेला आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आणि मिल्क पावडर नक्की घालून बघा, मिल्क पावडरमुळे मस्त टेस्ट येतात कपकेक का। आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चांगला फेटून घ्यायचं आहे पीठ। यामध्ये त्याचं गुठळं वगैरे राहता नाही आहे म्हणून चांगला व्यवस्थित फेटून घ्यावायचं आहे। आता केकचा बॅटर आपला तयार झालेला हा। तर मी दुसऱ्या गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आणि अशी पातळ डिश वगैरे ठेवायची, म्हणजे आपण त्याच्यावरती कपकेक ठेवू शकता प्रीहीट करून। तर बेक होण्यासाठी आता आपण ही कढई ठेवलेली आहे प्रीहीट करायला। आणि आता आपण परत वळूया बॅटरकडे। आता यामध्ये घालूया मी चोको चिप्स घातलेले आहेत, साधारण 1 चमचा असं भरून चोको चिप्स घातलेले आहेत। चोको चिप्स नसतील तर तुम्ही एखादी कॅडबरी घ्यावा आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करून घाला। यामुळे काय होईल, कपकेकांना टेस्ट पण छान येत आणि मुलांका चॉकलेट म्हटलं की लय आवडीने खातात, म्हणून ह्याच्यामध्ये चॉकलेट घालून बघा, मुलं आवडीने खातील। आता आपण हे कपकेक बिना मोल्डचे बनवणार आहोत, त्यासाठी असे घरामध्ये छोटे छोटे वाटे वगैरे असतात ना ते घ्यावा आणि त्याच्यामध्ये आपण हे कपकेक बनवणार आहोत। तसं लायनर येतात कपकेकचे ते घ्यावा, नाहीच असले तर मग ह्या वाट्यांकाच बटर लावा आणि थोडंसं मैदा असं डस्ट करून घ्यावा आणि त्यामध्ये मग हे बॅटर घालायचा। आणि हे पण आता पूर्णपणे आपण भरून नाही घेणार, अर्धे भरून घ्यावायचे, कारण हे कपकेक का फुलं पण थोडी जागा आहे म्हणून अर्धाच बॅटर याच्यामध्ये भरून घ्यावायचं असं आहे बघा इतपत। आणि वरती गॅप रवली पाहिजे आणि आपली कढई पण मस्तपैकी प्रीहीट होता, गरम होता चांगली। आता हे सर्व मिश्रण आपलं भरून झालेलं, तर वरून परत थोडेसे चोको चिप्स घालताय। आता चोको चिप्स ऐवजी तुम्ही टुटी फ्रुटी पण घालू शकतास। हे बघा असे आपले हे
कपकेक तयार झालेले आहात बेक होण्यासाठी. तर आता आपण कढई आपली मस्त प्रीहीट झालेली आहे. आता या डिशवरती आपण एक एक असे कप आहेत ते ठेवून घेऊया, म्हणजे आपले कपकेक मस्त असे बेक होतील बिना ओव्हन बिना एक हे आपण कपकेक बनवणार आहोत. तर हे 15 मिनटं एकदम कमी गॅसवरती आपण बेक करून ठेवणार आहोत. 15 मिनटानंतर चेक करूया. बघून तरी समजतं की केक आपले तयार झालेले. तर आपण एक टूथपिक घेऊया आणि आतमध्ये अशी घालून बघायची. बघा एकदम स्वच्छ एरिया, म्हणजे आपले कपकेक तयार झालेले आहात. कपकेक लगेच बेक होतात, जास्त वेळ लागत नाही. 10 ते 15 मिनटामध्ये तयार होतात. 10 मिनटानंतर तुम्ही चेक करून बघा. जर ओलसरपणा वाटला टूथपिकला तर मग परत 2-3 मिनटं बेक करीत ठेवा. असे आपले कमीत कमी फक्त 15 मिनटामध्ये कपकेक तयार होतं. अगर जास्त वेळ तुम्ही लक्ष नाही दिलात तर करपतील खालून, म्हणून फक्त 10 ते 15 मिनटाच आपण हे कपकेक बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपले हे कपकेक पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण हे कपमधून काढून घेऊया. बघा किती सुंदर दिसतात, एकदम मार्केटमध्ये मिळतात तसेच कपकेक आपण घरच्या घरी कमी साहित्यामध्ये आणि झटपट बनवलेले आहेत. बिना ओव्हन बिना मोल्डचे आपण हे कपकेक बघा किती स्पॉन्जी आणि सॉफ्ट असे हे आपले कपकेक झालेले आहेत, बघूनच समजत असतात. तर आता बघा किती सुंदर, आणि चोको चिप्स घातल्यामुळे मुलं पण आवडीने खातील. घरी बड्डे पार्टी असतात किंवा आता न्यू इयर येतात, क्रिसमस हा, त्यावेळेस तुम्ही हे कपकेक नक्की बनवून बघा. आणि पार्टीमध्ये वगैरे किटी पार्टीमध्ये वगैरे बनवलास ना तर हे कपकेक सगळे आवडीने खातील आणि विचारतील कसे बनवलास म्हणून. एवढे हे चविष्ट लागतात आणि कमी खर्चामध्ये आपण हे कपकेक घरच्या घरी बनवलेले आहेत. आणि साहित्य जे मी घेतलेलं तर आपल्या घरामध्ये उपलब्ध असतात. फक्त एक थोडाफार इसेन्स वगैरे तुमका आणूचं लागत, पण त्यामुळे घरच्या घरी मस्त असे कपकेक टेस्टी आणि हेल्दी असे आपण हे कपकेक बनवलेले आहेत. झटपट मुलांच्या आवडीचे हे कपकेक आहेत. मुलांका तुम्ही एकदा बनवून दिला तर नेहमी बनवू मागतील, असे हे टेस्टी लागतात. आणि घरी बनवल्यामुळे आपल्याला पण आनंद येतात किंवा मस्त असे आपण कपकेक घरी बनवलेले आहेत. तर मार्केटमधून आणूची गरज नाही, असे घरच्या घरी बनवा. अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी असे कपकेक मी तुमका आता हे काढून दाखवते लायनरमधून. बघा किती स्पॉन्जी असं हे कपकेक आपलं तयार झालेलं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित बेक झालेलं आणि किती सॉफ्ट असं हे कपकेक तयार झालेलं आहे. कट करून बघूया आपण. कट पण बघा किती एकदम इझी होता. यावरूनच तुमका समजत असं किती स्पॉन्जी असं हे आपले कपकेक तयार झालेले आहेत. बनवू पण एकदम सोपे आणि खाऊ पण टेस्टी असे हे कपकेक नक्की बनवा. आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, विसरू नको तुमका हे कपकेक कसे वाटले. बघा किती असे जोरात प्रेस केला तरी लगेचच पूर्ण पहिल्यासारखे होतात, म्हणजे किती स्पंजी असे आपले हे कपकेक तयार झालेले आहेत. तर बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. आणि माझे जर रेसिपी आवडत असले तर माझ्या चॅनलला लाईक्स कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नको. सोबतच बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतात. आणि रेसिपी आवडत असले तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये पण शेअर करा, म्हणजे तेही बघतील आणि बनवतील आणि छान छान अशा रेसिपीचा आस्वाद घेतील. तर जरूर बनवा आणि मस्त असं एन्जॉय करा.